येळकोट येळकोट जय मल्हार मल्हारी भक्तांनो आज मी तुम्हाला जो मंत्र सांगत आहे हा मंत्र तुमच्या जीवनामध्ये सुख समृद्धी ऐश्वर संपत्ती संतती सर्व काही तुम्ही जेही मागाल ते सर्व काही देणारा असा हा मंत्र आहे आणि सोबतच तुमच्या आयुष्यामध्ये जे दुःख आहे त्रास आहे समस्या आहेत प्रश्न आहेत दरिद्रता आहे गरिबी आहे किंवा आणिक काही ज्या ह्या वेगवेगळ्या गोष्टी नकारात्मक आहेत त्या सर्व गोष्टी दूर करणारा असा हा मंत्र आहे या मंत्राची शक्ती आपाट आहे खंडोबा देव तुमची प्रत्येक इच्छा या मंत्रजपामुळं पूर्ण करू शकतात फक्त हा मंत्र जप रोज नित्यनियमानं श्रद्धेनं करण्याचा प्रयत्न करा रोज सकाळी किंवा संध्याकाळी तुम्हाला जेव्हाही केव्हाही वेळ मिळेल तेव्हा हा मंत्र जपण्याचा प्रयत्न करा शांत मनानं शांत चित्तानं डोळे बंद करून हा मंत्र जपायचा आहे हा मंत्र जपताना खंडोबाची मानस प्रतिमा आपल्या डोळ्यासमोर आणा नक्कीच यामुळे तुम्हाला या, या मंत्राचा डबल फायदा होऊ शकतो मन एकाग्र असलं की आपली भावना देवापर्यंत पोचते अशी मान्यता आहे त्यामुळं हा, हा मंत्र शक्यतो नित्य नियमानं जपण्याचा प्रयत्न करा मल्हारी भक्त का अपने ही या शक्तिशाली दिव्य अद्भुत अशा मंत्री जप ओम श्री मल्हारी महादेवाय अष्ट सिद्धि नमः। नम ओम श्री मल्हारी महादेवाय अष्ट सिद्धि नमः। नम ओम श्री मल्हारी महादेवाय अष्ट सिद्धि नमः। नम ओम श्री मल्हारी महादेवाय अष्टसिद्धिप्रदाय नमः ॐ श्री मल्हारिमहादेवाय अष्टसिद्धिप्रदाय नमः ॐ श्री मल्हारिमहादेवाय अष्टसिद्धिप्रदाय नमः ॐ श्री मल्हारिमहादेवाय अष्टसिद्धिप्रदाय नमः ॐ श्री मल्लारिमहादेवाय अष्टसिद्धिप्रदाय नमः ॐ श्री मल्हारिमहादेवाय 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 अष्टसिद्धिप्रदाय नमः ॐ श्री मल्लारिमहादेवाय अष्टसिद्धिप्रदाय नमः ॐ श्री मल्हारिमहादेवाय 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 अष्टसिद्धिप्रदाय नमः ॐ श्रीमल्लारिमहादेवाय अष्टसिद्धिप्रदाय नमः